मी तुमच्या इथे असं कसली भाषणं वगैरे व्हायला बक्षीच्या घराकडे हाडीच भाषण नाही मी काढ तलवार तलवार काय सगळ्यात अगोदर आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेऊया. मंडळीनं दर्शन घ्या. नमस्कार मंडळी, मी रसिका धुरी तुमचं आपल्या रॉयल मालवणी चॅनलवरती खूप खूप स्वागत करते. आज असा छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती, त्यानिमित्त तुमका सगळ्यांका खूप खूप शुभेच्छा. आणि आता मी चाललोय मराठी शाळेमध्ये. रिषिता पुढे पप्या हा रिषिता म्हणला येसूबाई घोडे बघ परा पडली याची नजर. पप्या छत्रपती शिवाजी महाराज की जय. आता मी सकाळी उठलोयच तर आमच्या कोकणातला सकाळचं वातावरण बघा, मस्त असं धुक्या पसरलेला हा. रात्री थंडी ह्या गरम जाय होता आणि सकाळी सकाळी थंडी लाग लागली. तुमका धुक्या दाखवायचं. आणि इथून आतमध्ये सुरू जातं आमची वाडी. तर मंडळी ही असं आमची अंगणवाडी ज्यात मी पण शिकले. आणि ही असा आमची 1ली ते 5वीची शाळा, मराठी शाळा. ही आता नवीन बांधल्यानी, अगोदर जुनी होती. ही जुनी हा एका साईडची नवीन बांधल्यानी. येते कोण बनाक ना येते कोण मावळ मावलो मावळो मावलो काय कालच दिलंय असं काय दिलो. भविष्यातला माणूस दिलो तुमचा. हो भविष्यातला माणूस दिलो तुमच्या. ती कोण बनलाय गो मग असाच. ती कोण गो अगं बाई. आणि ही आणि जिजामाता खैरवली घराकडे. हे असेच भविष्यात नाही ह्यांच्यात सगळी जण. बघा मंडळी आमची शाळा कशी मस्त रंगायला गेला. ही आमची सुंदरा बघा, धुरियांची सुंदरा बघा. ही बघा काकाचा चेडू गो परा हाडे बघ. बाय माझी नथ बघ केली मोठी घातलेला है. पोरांचे फोटो आणि व्हिडिओ काढले आणि आता मी निघाले घराकडे जाऊ, कारण की माका पण आता रील शूटला जाऊचा हा लवकरच. मी चुलीकडे भाकरी वाटता. ही असा आमची चूल. आणि हे काय हिना गुलाबी कलरचं रंग काढले. आपला गुलाबी कलर आवडता म्हणून. पण आता मी हिला आता मी काय पलट करतले चूल सगळी रंगाय रिंगायतले. कारण कसा उद्या सगळे तुमका जर कोकणातली खयची रेसिपी दाखवची झाली तर कसा एकदम भारी दिसा व्हाया ना बघण्याक. म्हणून मी थोडा रंगरंगोटी करतले या चुलीसाठी. कारण की गेल्या वेळी मी एक रील टाकलेलं आहे बांगड्यासाठी करताना. त्याच्या बघा खूप जणांचे कमेंट दिले, खूप जणांचे DM इले की बांगडे फ्राय करतानाचा पण व्हिडिओ काढ म्हणून आणि व्हिडिओ अपलोड कर. तर मी नक्कीच आता कोकणातले पदार्थ वेगवेगळे ते तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवीन माझ्या रीलच्या मार्फत. आता भाकरी कशी वाटते ते दाखवायचं. मला भाकरी नाही होते का ना, मी शिकते आता.
आणि भाकरी वाजले 3. एक भात आणि चूल प्याटा हा. मग मी भाकरी वाजता तोसर मी तयारी करते माझी रील शूट जाऊचा आम्हाला वाईक. तर मंडळी आता मी तयार झालेला आहे रील शूटला जाण्यासाठी. आणि भैंदरी मला गाडी चुकली. आता कोणाकडे जाऊ आहे. आणि पुढे एक माणूस हा, पण मी त्याला दाखवाय नाही आता असा नाही अवतारात असा. तर मंडळी आता मी लिहिला असते वाडीत. आणि हा आमचा चांदोडीचा मोती तलाव बघा. थोड्या वेळात मयूर पण येत. मयूर साटेलकर तुमका जर माहीत असतं ना खूप जणांका, कारण त्याचे रील्स खूप व्हायरल होतात. सध्या तो ट्रेंडिंगमध्ये असा. आणि जर तुमका माहीत नसत, ज्यांका माहीत नाही त्यांना सांगतोय, इंस्टाग्रामवरती मयूर साटेलकर म्हणून त्याचा इंस्टा पेज असा, नक्की जाऊन चेक करा. नक्की तुमका त्याचे व्हिडिओ आवडतील. आता आम्ही रील करून बसलो. हाय टाकलंय बघ. रील करतो आणि नंतर मग मी पुढचा ब्लॉग दाखवायचं तुमका. विसरला सध्या सुख जाता. शंभर झाला आम्हाला. सर्दी झाली आम्हाला. सर्दी झाली. आज शिवजयंती निमित्त रॅली चाललेली असा. आवाज येत असतो तुमका. आवाज तर आमची स्पर्धेसाठीची रील झालेली असा रेडी. आणि अर्ध ज्या शूट असा तर आमका परवा घेऊचा असा. तर आता पुरती रील शूट झालेला असा. आता आम्ही चाललो खराक. ह्याची काय गाडी आहे, मला काय गाडी चालू घेणार नाही, त्यामुळे माका इस्टिंग जाऊ आहे डुगुडुगू करीत. घराकडे येईल निघता पप्पा जैता हा सर मटण खाता. मटण माशाची कढी पण असा. आता मी आपण मस्त जेवणार ताव मारताय. शिवाबाई कसलाय खाते ते मटण, कोणचा पण खात. काय काय आगीचा काय माझं आगी जनावर हा तो काय खातलो. पण ती कोणचा मटण खात. हो कुला या खोळ या उलट पडलं तर मी खातो मटण. कसलाय खातलो ना. हो जनावर खायचं. डुकर या ते डुकर या पण चाया हो. मम्मी हा मम्मी कुठल्या चालू 100 पैकी 76 गावले. रिश्ता कितके गावले. 48. ऑनलाईन परीक्षा अभ्यास केला. पास झाला पण काय ऑनलाईन परीक्षा तुमची काय आहे. कशा का बसवचोय 500 रुपये. हे का 500 रुपये, हे का 500 रुपये. 1000 रुपये बाया माझ्या. ते का 400 रुपये. हे का 400 म्हणजे झाले मग ते 1000 रुपये का धर. ह्यो एक मम्मीने मोबाईल घेतले ना परीक्षेसाठी फुटको. आणि पप्पांचं काही मम्मी वापरता. आणि ह्यो जुनं मोबाईल मम्मीचं ह्यांच्यासाठी. आणि हिने काय केलं गरजच काय हा खरं त्याला नाचतंय नुसता. घोड्या निवाऱ्याला काय म्हणतो. ह्यात काय चुकलं तर बघू आता. तोंड बघ. तर मंडळी मी तुमका सकाळी म्हटलेलं आहे की मी आमच्या चुलीचं काया पलट करतलंय, वायज रंगरंगटी करतलंय असं म्हटलेलं आहे. तर त्या म्हणतात ना कल करे सो आज करे सो अब कर. तसा आता मी करतलंय. आता ऋषितागाने पाठवलंय माती हाडूक. ती माती लिपतलंय चांगली सगळं करतलंय. आता तुमका पण दाखवता मी काय काय करतलंय. जसा वाका जमता तसा मी करतलंय. आणि सध्या माझा कालपासनं रॉयल मालवणी ह्या
इंस्टाग्राम पेज बंद झाला अचानक, सगळा कोड वगैरे टाकून सगळा बघला, पासवर्ड वगैरे माझा एकदम परफेक्ट लक्षात होतो, सगळा करून बघला, लॉग इनच होणार नाही. काय नशीब असतं एखाद्याचा. मी असं ठरवून दिलंय गावाक की आता मी गावाकडे राहतलंय आणि मी माझं यूट्यूब चॅनल ॲक्टिव्ह करतलंय, प्लस मी माझा इंस्टाग्रामचा आता माझे ट्रेंडिंगमध्ये होतेच सगळे व्हिडिओ, व्ह्यूज पण चांगले चांगले जायत होते. त्याच्याच आशेर मी इसं लिहिलं कशात माझे फॉलोअर्स वाढतले, म्हाका आणखीन प्रसिद्धी गावतली, 4 लोक ओळखतीत माका म्हणून. पण एखाद्याचा नशीब इतक्या वाईट असता, माझा तर मरणाच वाईट. आता बघतोय मी 4 दिवस वाट बघतलंय, आशा धरतंय की माझा यूट्यूब चॅनल ह्या इंस्टाग्रामचा पेज परत लॉग इन होईत असा. कारण की सगळे खटापटी करून बघितले, सगळे प्रयत्न करून बघितले, होणारच नाही. कोड वगैरे टाकून बघितलं, सगळं माझं परफेक्ट लक्षात होतं माझं पासवर्ड, आणि तो टाकून बघलो तो पण रॉंग दाखवायचा. आता काय झालं तर माहीत नाही, देवाकच काळजी. असो आता आपण यूट्यूबला कंटिन्यू करूया. तर बघूया आता कसा काय होता माझ्या हातून, चूल कशी घडता हाती. चला. अशी चुलीची अवस्था झालेली आहे, कारण आम्ही सध्या चुलीवर काही जेवण करणार नाही, फक्त मम्मी भाकरी वाजता चुलीवरती. तर आता हे सगळा रकाबिका काढतोय असा तितकी, आणि आपल्या हातून जा काय होत तेवढा बघूया. ती आणल्या या पोरांनी, रुदू ही 2 पोरा, ऑगी शेट नुसता खाऊन पिऊन लोळून असतो, लोळत असतो आणि चावत असतो आणि दादागिरी करता भाई बरं. ए नवीन घड्याळमध्ये हैता खुळावलंय काय रे, भरण ठे दादा माझं ता अरे पण ठे जा भरण भारी टाक जा सगळे राका. काय वास आता मस्त मातीत पाणी मिसळल्यावर, वा. त्यात खजिनो असा, आम्ही खजिनो लपवून ठेवला त्याच्यात, खजिनो त्याच्यात दागिने बिगिने लपवून ठेवले आम्ही त्याच्यात. चोरी बिरी जाय ना अगोदरच्या काळात आमच्या, चोर करीत म्हणजे माझ्या पंजान चोरीच्या खालते खड्डो पाडून तो दागिने बिगिने लपवून ठेवलेले. मंडळी ह्या सुकल्यानंतर उद्या आपण ह्याच्यावरती वारली पेंटिंग काढूचो प्रयत्न करूया. मी काढून नाही कधी, पण प्रयत्न करूया. आणि हळमध्ये आपले लोगो लिहूया, राय माधवी. आजी बी आलेली आहे, काकाच्या घरी राहते आता, ती इथे आलेली आहे. बाकीच्यांका आजीची ओळख करून देऊन ह्या व्हिडिओची सांगता करते. काय काढू किती गेले तर बक्षीस दर पावटी मरताय म्हणते मग या हसता होय. जिलचा बघतो झोडतो बाकी काढतोय.